नमस्कार. रुचकर मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्याकडे एक पाहुणी येणार आहे आणि ती स्वतः इन्ग्रेडियंट्स घेऊन येणार आहे. त्यामुळे रेसिपी काय करायची हे आपण नंतर बघायचं आहे. ती जी पाहुणी आहे ती उत्तम परीक्षक आहे आणि तिला गाण्याची जेवढी आवड आहे तेवढीच तिला खाण्याची आवड आहे आणि ती खूप सुरेल गाते. बरोबर, तिचं नाव आहे वैशाली माडे. झी मराठीवर 9 ऑगस्टपासून एक प्रोग्राम सुरू होतोय, सारेगम लिटिल चॅम्प्स, आणि त्याची परीक्षक आहे वैशाली माडे. तर आपण तिचं स्वागत करूया. नमस्कार. नमस्कार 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 नमस्कार. का म्हणते, कशी आहे? मस्त, गाणी तर एकदम ऐकत छान. असते मी. तर आज मी तुझ्यासोबत रेसिपी बनवणार आहे. तर रेसिपी आणि इन्ग्रेडियंट्स सगळं आपण नंतर बोलूया, कारण मी असं ऐकण्यात माझ्या आलेलं आहे की इन्ग्रेडियंट्स तू आणणार आहेस. पण आपली सुरुवात जरा सुरेल गाण्याने झाली तर खूप छानच होईल. ढगान आभाळ दाटलं या ग, उरात वादळ पेटलं या ग, डोळ्यानं मनानं डोळ्याला गाठलं या ग, ऋणू झुणू चालते ढगांच्या पायात चाळ ग, ढगान आभाळ दाटलं या ग, उरात वादळ पेटलं या ग. काय बोलू असं झालेलं. असं वाटतंय की कंटिन्यू गाणं चालत राहावं आणि आज माझा जो स्वयंपाकाचा जो भाग आहे तो असा शांत बाजूला ठेवावा आणि बसून गप्पा आणि गाणी म्हणावा. पण आपल्याला वेळ पण असतो ना, थोडासा तेवढ्यामध्येच आपल्याला सगळं करायला लागतं. बरं, आज काय इन्ग्रेडियंट्स आणले माझ्यासाठी? आज मी, जसं आता सगळ्यांना माहितीच आहे की मी झी मराठी सारेगमप लिटिल चॅम्पच्या पर्वामध्ये परीक्षकाच्या भूमिकेमध्ये येते आहे. तर त्यासाठी यावेळेसचा जे कॉन्सेप्ट आहे, यावेळेसचं जे नवीन एक आम्ही गुरुकुल पद्धती सारेगमपमध्ये आम्ही घेऊन आलेलो आहे. आणि या गुरुकुल पद्धतीप्रमाणे आम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन जे गुणी कलाकार आहेत, जे गुणी विद्यार्थी आहेत, ते गुरुकुलसाठी घेऊन आलेलो आहेत. तसंच आजच्या कार्यक्रमामध्ये तोच धागा पकडून मी पावसाळ्याचा छानसा वातावरणाचा आनंद घेण्यासाठी 2 भाज्या आणलेल्या आहेत स्पेशल. त्या मी तुमच्यासमोर आता सादर करते. आणि इथे पण माझी एक छोटीशी परीक्षकाची भूमिका आहे असं तुम्ही म्हणू शकता. ताईंना म्हणजे मी करणार आणि परीक्षक तुम्ही आहात. म्हणजे मला बरोबर येतं की नाही हे कळणार आहे असं म्हणू शकता. थोडंसं मी इथे एक मेंटॉर म्हणून, एक परीक्षक म्हणून बघणार आहेत की मी दिलेल्या इन्ग्रेडियंट्समध्ये ताई कुठला नवीन पदार्थ मला बनवून खाऊ घालते आज. सो मी ते इन्ग्रेडियंट्स घेऊन येते. मी आणलेल्या आहेत छानशा 2 भाज्या, ज्याच्यामध्ये आहे मुळा, शेपूची भाजी जी माझी खूप खूप फेवरेट आहे. आणि पावसाळ्यामध्ये जसं चहाबरोबर कांदा भाजी खायला आवडतात, तसंच मला माझं फेवरेट नाश्त्यामध्ये काय असेल तर ते आहे थालीपीठं, धिरडे. तर माझी अशी इच्छा आहे की ताईंनी माझ्यासाठी आज मक्याचे थालीपीठं, धिरडं काइंड ऑफ असं तुम्ही मला जर बनवून आज खाऊ घातलं तर, आणि शेपूची आणि मुळ्याची छानशी चटणी मला तुमच्याकडनं आज बनवून हवी आहे. तर आता आपण सुरुवात करूया. तर अगोदर मी हे पीठ घेते, साधारण 150 ते 200 ग्रॅम पीठ आहे. त्याच्यामध्ये आपण घेऊया, इकडे 1 मका घेतलेला मी, तो हाफ क्रश करून घेतलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण घालूया 1 टेबलस्पून आलं लसूण क्रश, 1 टेबलस्पून धणा जिरा पावडर आणि जरा थोडीशी चव येईल. थालीपीठ आहे, मीठ चवीप्रमाणे, तुझ्या आवडीचा शेपूची पुरी पण छान लागते. हा, हो का? मस्त लागते. मला शेपू म्हणल्यावर मला बालपणी मी शेतात जायचे ना माझ्या आईबरोबर. तर आमच्या शेतामध्ये आम्ही एका साईडला छोटासा असा एक शेपू लावायचो. कधी कधी नाही लावलं तरी नॅचरली जमिनीमध्ये ते बियाणं किंवा बी असल्यामुळे ते छोटे छोटे एक 10, 20, 25 रोपं यायची. तर मी लहानपणी आईच्याबरोबर शेतात जायची. ते साधारण एक 5-1 वर्षाची असेल मी. तर ते झाडं मी शेतातनं तोडून आणायचे आणि घरी आणल्यानंतर मग आई त्याची भाजी करायची आणि भाजी करून शेपूची भाजी आणि भाकरी असा आमचा बेत असायचा. भाजीबरोबर ना भाकरी छान लागते. हां, तर इतकं डेव्हलप झालंय ना टेस्ट त्याची की आता बाजारामध्ये आली की पहिले मी शोधत असते आली का शेपूची भाजी. आणि तिखट कसं आवडतं? तिखट मी आता आम्ही विदर्भातले म्हणल्यावर मी घालते 4 ते 5 बारीक हिरव्या मिरच्या आहेत. आधी हे सगळं मिक्स करूया. मला द्या, मी करते. आवडतं मला ऍक्च्युली किचनमध्ये काम करायला. घरी पण जेव्हा सुट्टी असते, जेवणाची आवड आहे, जशी गाण्याची तशी जेवणाची आवड आहे. तर आता हे आपण सगळं आधी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते. पण मला सांग वैशाली की ह्या सारेगमपच्या पर्वामध्ये आम्हाला काही वेगळं असं काय आहे का?
या सारेगमप ऍक्च्युली हे पूर्ण सारेगमपच वेगळं आहे. अच्छा. यावेळेसचं खासियत म्हणजे सारेगमपची की यावेळेस सगळं जे टॅलेंट आहेत ते फ्रेश आहे. आणि यावर्षी अजून दुसरं वैशिष्ट्य म्हणजे ऑडिशन्स हा प्रकार झालेला नाही आहे. अच्छा. मुलांना सोशल मीडियावरनं झी मराठीनी आवाहन केलं आणि त्याला जे व्हिडिओचे प्रतिसाद मिळाले त्याच्यामधले काही मुलं शॉर्टलिस्टेड करून त्या मुलांकडे आम्ही स्वतः गेलो आणि स्वतः जाऊन त्या मुलांना त्यांच्या घरून, त्यांच्या गुरुकुलमधनं, शाळेमधनं, अशा ठिकठिकाणावरनं लोकांना कन्व्हिन्स करून की ह्याला आम्हाला सारेगमपच्या स्टेजवरती घेऊन जायचं आहे. सो असं आम्ही यावेळेस सगळंच म्हणजे जो म्हणतो ना की सगळंच नवीन आहे यावेळेस सारेगमपमध्ये. मुख्य म्हणजे सुरेशजी वाडकर जे आपल्या मराठी संगीत विश्वाला तसेच हिंदी संगीत विश्वाला ओव्हरऑल मी तर त्याच्याही पलीकडे जाऊन म्हणेन की भारतीय संगीत विश्वाला जो एक सुरेशजींच्या रूपाने मिळालेला हा जो वारसा आहे, ही जी देणगी आहे, अशा दिग्गज कलाकाराचं मार्गदर्शन या मुलांना मिळणार आहे. अशा खूप साऱ्या मोठी गोष्ट आहे. खूप साऱ्या अशा गोष्टी सारेगमपमध्ये आहेत. आणि एक छानशी नवीन गोष्ट म्हणजे मला पहिल्यांदा परीक्षकाच्या खुर्चीत बसायचा मान झी मराठीने यावेळेस दिलेला आहे. आय होप मुलांना पण निश्चित या सारेगमपमध्ये फायदा होणार आहे आणि आम्हालाही काहीतरी नवीन ऐकायला मिळणार आहे, ऐकायला मिळणार आहे. खरंच. आपण ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. अशी कन्सिस्टन्सी पाहिजे, म्हणजे अगदी घट्ट पण नाही, म्हणजे पुऱ्यासाठी पण नाही, थापायला सोपं पडलं पाहिजे. आता थोडंसं आता मी तेल घालते, साधारण 1 टेबलस्पून. आणि आता गॅस सुरू करून आपण थापून घेऊया, कारण हे काही पीठ असं ठेवायची वगैरे काही गरज नाहीये. हां, पण आता ह्याच्यावर थोडंसं तेल घालूया. अच्छा. पौष्टिक आहाराचा गाण्यावर कसा फरक पडतो, म्हणजे केवढा पडतो? पौष्टिक आहार जसं म्हणतो ना आपण जे खातो तसे आपले विचार सुद्धा बनत जातात आपल्या बॉडी माइंडमध्ये. सो मला असं वाटतं खाण्याचा गाण्याशी खूप जवळचा संबंध आहे. कारण जितकं आपण चांगलं खाऊ तितकं आपलं मन शांत, डोकं शांत आणि काम करण्याला तुम्हाला ज्या पौष्टिक गोष्टीतनं जेवढी एनर्जी मिळते. सो आत्ताच्या जनरेशनने जर हे फॉलो केलं तर मला असं वाटतं खूप त्यांना चांगल्या हेल्थ मिळू शकते. पण विचारांचा फरक असतो. पण आज वैशालीकडनं खूप छान माहिती मिळाली आपल्याला. आणि आपण असं एक थालीपीठ आपण केलेलं आहे, मी हातावरतीच थापलेलं आहे. आणि थोडंफार असं इथे पण घातलं तरी असं थापलं तरी चालणार आहे. दोन्ही साईडनी आपल्याला छान असं शेकून घ्यायचं. हे थोडंसं लालसर झालं पाहिजे. आता हे थोडासा असा प्रश्न तुला विचित्र वाटेल, म्हणजे मी असं विचारते की अनेक इन्ग्रेडियंट्स वेगवेगळे घेऊन आम्ही असं छान असं जेवण बनवत असतो, तर गायक होण्यासाठी काय करायला लागतं? गायक होण्यासाठी खरं तर तुम्ही बरोबर शेफला शोभेल असाच प्रश्न मला विचारलाय. गायक म्हणून जर पुढे करिअर करायचं असेल किंवा गायक म्हणून जर उदयास यायचं असेल तर आमच्या गायकांच्या फील्डमध्ये एकच इन्ग्रेडियंट्स फार महत्त्वाचा आहे, तो म्हणजे रियाज. त्याच्यासोबत लागून येतात त्याच्यामध्ये असलेली धडपड आणि मेहनत आणि जिद्द. हे सगळे जर इन्ग्रेडियंट्स एकत्र आले तर खूप आयुष्यामध्ये मोठ्या गायक बनण्याचं स्वप्न पूर्ण करू शकतो, असं माझं मत आहे. थालीपीठ झालेलं आहे, आता आपण हे काढून घेऊया. अशाच प्रकारे दुसरंही करूया, तोपर्यंत आपण चटणीची पण तयारी करूया. तर हे थालीपीठ होतंय तोपर्यंत आपण मुळ्याची चटणी किंवा कोशिंबीर म्हणा, तर आपण ते करून घेऊया. तर मी आधी किसून घेते. हे इथे मी मुळा स्वच्छ धुवून त्याची सालं काढून घेतलेली आहे. आणि आता हा किसून घेऊया आणि थोडासा जाडाच ठेवूया. तर आपला ऑलमोस्ट मुळा किसून झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बाकीचे इन्ग्रेडियंट्स मिक्स करूया. आणि थालीपीठ पण होत आलेलं आहे. ह्याच्यात काढून घेऊया आपण थालीपीठ. आता ते तुम्ही ठरवणार आहे की मस्त आहे का कसं आहे ते. अर्थात त्याचं इतका छान मगापासून तो सुगंध फिरतोय ना, तोंडाला पाणी सुटलंय. कधीच खाते मी ती चटणी रेडी झाल्यावर असं होतंय. अच्छा, आता ह्याच्यामध्ये तर थोडीशी साखर, मीठ चवीप्रमाणे, तिखट हवं आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस घालूया थोडासा. त्याच्यानंतर आवडीचा शेपू. ओके. आणि हे सगळं मिक्स करूया की आपली ही चटणी ही तयार आहे. म्हणजे हे तुम्ही असं सलाड म्हणून पण खाऊ शकता. ओके. तसं हे रेडी आहे. तर हे सारेगमप लिटिल चॅम्प्स आहे, तर इथे सगळी लहान मुलं येणार आहेत. तर ह्या लहान मुलांकडनं काही शिकण्यासारखं आहे का? म्हणजे अर्थात आपण म्हणतो ना, आपण मरेपर्यंत आपण एक विद्यार्थीच असतो. तसं लहान मुलांकडनं खूप साऱ्या गोष्टी शिकण्यासारख्या असतात. जसं आमच्या गुरुकुलचा एक विद्यार्थी आहे आळंदीचा,
यावर्षी जो सारेगमपमध्ये आहे. तो विद्यार्थी आहे, एक 12 वर्षाचा तो मुलगा आहे. आणि त्या दिवशी तो सेटवरती आला. त्याला मी सहज असा एक प्रश्न केला, म्हटलं बाळा तुला इथे करमतं का रे? फार सुंदर वाक्य बोलला तो. म्हणला याही गोष्टीचा एक आनंद असतो म्हणला ताई. क्या बात आहे. प्रत्येक गोष्टीत आनंद घ्यायचा असतो म्हणला. म्हणलं एवढ्याशा वयात इतकी मॅच्युरिटी, म्हणजे पुढचे आता हे 2 महिने त्यांच्याबरोबर आम्हाला राहायला मिळणार आहे. या दिवसांमध्ये मला असं वाटते अनेक अशा गोष्टी ही मुलं सुद्धा आम्हाला शिकवून जाणार आहेत. तर माझी आता परीक्षेची घडी आलेली आहे. परीक्षक समोर आहेत. बघूया आता काय निकाल लागतोय. सो मी आता टेस्ट करून तुम्हाला सांगते. हा कमाल झालेला आहे. पण मक्याचं थालीपीठ पण अशा पद्धतीने बनू शकतं हे अर्चनाताईंनी आज तुम्हाला सगळ्यांना सांगितलेलं आहे. मला वाटतं ही जी रेसिपी आहे ते सगळ्यांनी घरी निश्चित ट्राय करा. अतिशय उत्तम टेस्ट झालेली आहे आज. म्हणजे मी पास झाली निश्चित. म्हणजे मग आता मला गिफ्ट. माझी अशी फरमाईश आहे, तुमचं ते गाणं छान असं उनवणं. उन उन फटातून गुलाबी धांदाला वाफाळला पिरमाची मोगरी मलमला. उन उन फटातून गुलाबी धांदाला वाफाळला पिरमाची मोगरी मलमला. उल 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 घाल उल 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 घाल दोन जीव भांगल एक जीव होण्या पायी उधळली दंगल. क्या बात है. थँक्यू. खूप सुंदर, खूप सुंदर. थँक्यू. तर आता मी परीक्षक, मी प्रश्न विचारणार, त्याची अरे उत्तरं बापरे. द्यायची. रॅपिड फायर करूया आपण. ओके. तर सगळ्यात पहिला प्रश्न, आईने बनवलेला उत्तम पदार्थ. पुरणपोळ्या छान बनवते. एक पदार्थ जो तुला बनवायला आवडतो. व्हेजमध्ये बटाटे आणि वांग्याची भाजी. हां. आणि नॉनव्हेजमध्ये मटण. तुमचं कम्फर्ट फूड कुठलंही जे घरी बनलेलं असेल. असा कुठचा पदार्थ आहे तो बनवता येत नाही. माझ्या आवडीचे सगळे पदार्थ मला बनवता येतात. मिसळ की पावभाजी. अगदी पर्याय नसेल तर मिसळ. पाणीपुरी की शेवपुरी. पाणीपुरी. बर्गर की वडापाव. दोन्ही नाही. स्ट्रीट फूड की घरगुती. ऑफकोर्स घरगुती. तर आजची आपली रेसिपी होती मक्याचं थालीपीठ आणि मुळ्याची कोशिंबीर म्हणजे चटणी विथ शेपू. तर तुम्ही हे जे वेगळं कॉम्बिनेशन आहे हे नक्की ट्राय करायचं आणि मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे. आणि स्वरांच्या कॉम्बिनेशनसाठी बघत रहा झी मराठी सारेगमप लिटिल चॅम्प. 9 ऑगस्टपासून बुधवार ते शनिवार रोज रात्री 9:30 वाजता. आणि पाहत राहायचंय रुचकर मेजवानी आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.